पौर्णिमेचा चंद्र खुदू खुदू हसत होता. पौर्णिमेचा चंद्र खुदू खुदू हसत होता. गुणगुणत गार वारा झुल्यावरती झुलत होता. समुद्राच्या लाटा बेधुंद नाचत होत्या. समुद्राच्या लाटा बेधुंद नाचत होत्या. हातात हात घेऊन दर्या गीत गात होत्या. चंद्र मात्र एकटा लाटांचा खेळ पाहत होता. चंद्र मात्र एकटा लाटांचा खेळ पाहत होता. जग सारे झोपी गेले आणि तो मात्र जागा होता. कोणीतरी किनाऱ्यावर घर बांधून गेलं होतं. कोणीतरी किनाऱ्यावर घर बांधून गेलं होतं. माती शंख शिंपल्यांचे ते महाल भासत होतं. चंद्राकडे बघून लाटा समोर जात होत्या. चंद्राकडे बघून लाटा समोर जात होत्या. घराच्या जवळ जवळ समोर सरकत होत्या. राजा राणीचं ते घर लाटांमध्ये बुडणारच होतं. राजा राणीचं ते घर लाटांमध्ये बुडणारच होतं. याच चंद्राला फार दुःख वाटत होतं. हसणारा चंद्र रडूही शकत नव्हता. हसणारा चंद्र रडूही शकत नव्हता. कदाचित अश्रूंचा थेंब घरावरतीच पडला असता. घरासाठी काहीही करायला चंद्र मात्र तयार होता. घरासाठी काहीही करायला चंद्र मात्र तयार होता. समुद्री लाटांचा तो खेळ त्याला नकोसा वाटत होता. चंद्राला स्वतःच्या उजेडाचे फारच भय वाटत होते. चंद्राला स्वतःच्या उजेडाचे फारच भय वाटत होते. अमावस्येला त्याला पडलेले पौर्णिमेचे हे स्वप्न होते. अमावस्येला त्याला पडलेले हे पौर्णिमेचे स्वप्न होते.